सगळ्यांनी सांगितलं आवाज व्यवस्थित येतोय. सगळ्यांना थँक्यू. आता आम्ही सुरुवात करतो प्रमाणाला. गुड मॉर्निंग बोलले निशा. हां. गुड मॉर्निंग. आता बघा ह्या 3 वाट्या आम्ही वाट्या तुम्हाला दाखवल्या आहेत. ह्या 3 वाट्या व्यवस्थित सेट करून घ्या. एकच वाटी किंवा एकच कप. आणि तुमका जर अशाच पद्धतीने करताच तरी सुद्धा सांगा की आमची सेम पद्धत आहे आणि डबल टॅप करा आणि लाईक करा. म्हणजे तुमची आमची पद्धत सेम झाली. आता हे तांदूळ हे आपले जाडे तांदूळ आहे. हां. इडलीचा पण तांदूळ छान होतो. हां, हे रेशनचे तांदूळ आहेत आपले. नाही जर मिळत असतील रेशनचे ना गावचे ना सुरई कसले तर तुम्ही खावचं जुनं तांदूळ तो वापरलास तरी चालत. आता हे बघा हे तांदूळ वेगळे भिजत घालायचे आणि डाळ वेगळी भिजत घालायची. कोणी कोणी एकत्र भिजत घालता पण मी नाही आता एकत्र भिजत नाही घालत. ही बघा ही डाळ भिजत घातलेलं आहे. धुवून घेतलंय स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची व्यवस्थित. आता एकत्र न भिजत घालण्याचं कारण पण आहे. हा काय सांगा. डाळ हा ना ती वाटली जाता वाटली जात नाही आणि तांदूळ ना तो चरचरीत वाटलो जाता. म्हणून काय करायचं एकत्र भिजत नाही. वाटलास ना तर चालत. भिजत घालून झाल्यावर ना थोडीशी डाळ घ्यावा आणि तांदूळ भरपूर घ्यावा. ती पण एक टिपच आहे. म्हणजे वाटायचा कसा अगदीच थोडाच करत असाल तर. पण आंबोळे कोणी थोडं करत नाही. आता ह्या वाटीचं प्रमाण घेतलं ना तरी 1 किलोच्या आसपास तुमचे हे आंबोळे होतले. आम्ही तर नुसत्या आंबोळ्याच्या पिठात आंबोळे नाही करत. दुसऱ्या दिवशी इडली, तिसऱ्या दिवशी आपले अप्पे. आता हे मी धुवून घेते. आता हे किती वेळ धुवायचे. चांगलं ह्याचं पाणी चांगले ते पावडर बिवडर काय असतात तांदळावरती जाऊ होईल. आता कोण प्रश्न विचारत नाही तर मीच म्हटलं मीच प्रश्न विचारते. 3 पाण्यातून धुवून घ्यायचे खळखळ खळखळ चांगले व्यवस्थित. कोणाला विचारायचे असेल तर तुम्ही विचारा. मी खाली वाचते नाही तर माझ्या मनात जे प्रश्न येतात ते मी विचारते. आता माझा ना मागे कधी प्रीमिक्स केलेला आहे त्याचा वायच रवलेला तर मी भिजत घातलंय प्रीमिक्स आणि त्याच्यामध्ये वायस रव घातलंय आणि आज आमच्या चौघांका 2-2 त्याचे मी आंबोळे केले. बघा म्हणजे तसं पण नाश्तो केलं. सविता पालवली इथे मी विक्रोळी वेस्ट मध्ये राहते. हा धन्यवाद ताई आणि तुमचं स्वागत आहे आपल्या परब किचन मध्ये. जर कुणा आज तुम्ही काय काय नाश्ता केला तो सुद्धा सांगा. आणि जेवणाचं बेत सकाळी सकाळी आधी नाश्ता करून झालाच असेल तर कुठला कुठला काय काय नाश्ता केला तो सांगा. हे बघा असे मला वाटतं स्वच्छ पाणी येईपर्यंत स्वच्छ पाणी यायला पाहिजे निथळून अगदी. तुम्ही हे पाणी सुद्धा वापरू शकता. थंडीमध्ये सरास वापरतात कारण का ह्या पाण्यात सुद्धा ते हे असतं त्यांनी पीठ आंबलं जातं असं म्हणतात. आता पुढे पुढे आम्ही तुम्हाला टिप देतो कशा कशाने थंडीमध्ये पीठ आंबलं पाहिजे. सविताने लिहिलं मी चपाती चाय खाल्ली. अरे वा. आता हे पाणी कितपत ठेवायचं. पूर्ण एवढं म्हणजे तांदळाच्या वर गेलं पाहिजे. त्याचं कारण काय. कारण तांदूळ फुलून वर येतो ना. तांदळापेक्षा डाळ जास्त फुलता. तांदूळ तेवढं फुगता फक्त तो. बघा एवढाच ठेवलंय एकदम फुल भरून नाही. मी जर 2 वाटी आता डाळीत जर तुम्ही एवढा ठेवलास ना तर डाळ वर येतली. डाळ खूप फुलता. तर ही ना तुम्ही मागे बघितलं असाल चण्याची डाळ कशी भिजलेली तशी फुलांवर येतली. टोके होते. ते धुवून जातले मग ते धुवून जाण्यासाठी 3-4 वेळा आता धुवूक वयाचे नाही पण ह्याच्यात हे पण असतं ना. तर ह्याचं पण स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवायला पाहिजे. आज आपण बनवतोय आंबोळी आणि चिकन. मालवणी आंबोळी मालवणी चिकन आंबोळी बरोबर लागतात. तुमका कशा कशा बरोबर मालवणी आंबोळी आवडतात आता पण तुम्ही सांगा. आता माका कशा बरोबर आवडतात मी आता नंतर सांगते तुमका. झालं एवढ्या वेळा. कुणाच्या काही टिप्स असतील तर तुम्ही सांगा किंवा कुणाला काही उखाणे किंवा काय असेल
तर तुम्ही सुद्धा उखाणं तुमचं लिहून पाठवा. आम्ही हा, मग मी तो वाचतो. घेतो. हे बघा, म्हणजे आपण डाळीमध्ये जास्त पाणी ठेवलंय हम्म. आणि तांदळामध्ये जर 3 वाटी तांदूळ आहे ना, त्याच्या वर सर असं एवढं पाणी ठेवलंय. आणि आता ही डाळ अजून एक तुम्ही जर हे हा. पाणी वापरत असाल तर नक्की हे झाकून ठेवा. तांदळातलं वापरा किंवा डाळीतलं वापरा, तर झाकून ठेवा. आता हे मी एका साईडला ठेवून देते. हे 6 ते 8 तास ना. हा, आता ह्याच्यात ना मेथी घालायची, डाळीत घालायची. आता मेथी किती घालतात? मेथीने पण आपल्या काय म्हणतात ना, पीठ येतला. आंबण्याची जी प्रोसेस असते फर्मेंटेशन, त्याला मेथीचे दाणे मदत करतात. आता हे का मी बाजूक ठेवते, कारण आपल्याला आता वाटपापासून तयारी करूची आहे. इथे बघा, आपला हा जो 2 ओटे असलेल्याचा फायदा आहे. हे आपलं घरातलंच किचन आहे आणि तुम्ही आता लाईव्ह बघताय. आणि या बघा, स्नेहान वाटल्यान कधी पीठ इला, कधी फसफसला, कधी या बघा मस्त फेस इला, फेसाळलेला अगदी टोपाच्या बाहेर ओतून जाता. आता लाईव्हला दाखवूचा, त्यामुळे आता त्यात 1 चमचा मेथी टाकल्याबरोबर हे पाऊण वाटी, म्हणजे ही वाटी पाऊण वाटी आहे. ही बघा, तेवढे पोहे तुम्ही कमी जास्त करू शकतास, पण हे पाऊण वाटी बरोबरच. आणि तुमच्याकडे जर भात असतात तो 1 वाटी वाटते वेळी घाला. हे वाटूच्या आधी जरा धुवून घेवा आणि भिजत ठेवा आणि हे घाला. तांदळाच्या किंवा आता नाही, वाटते वेळी 8 तासाने हे सगळं जाईल. त्याच्यानंतर वेळ असा तर रात्री सकाळी भिजत घाला नाश्तो करून, आणि संध्याकाळी रात्री 8-9 वाजता जेवण झाल्यावर वाटून ठेवा. जेवढा लवकर वाटाल तेवढा थंडीचं पीठ लवकर येतला. सविताने एक उखाणा लिहिलाय, आता ते वाचून दाखवा. छान उखाणा आहे, मला आवडला. मी वाचून दाखवते. छान उखाणा. असं जर कुणाकडे उखाणा असेल तर तुम्ही पाठवा, आम्ही नक्कीच वाचून दाखवतो. आता आपण कापून घेऊया. आता त्यांचा उखाणा वाचूया आणि मग आपण हे करूया. सविता पालवते ताई ऍक्टिव्ह आहेत, थँक्यू सो मच. त्यांनी लिहिलंय, शांतादुर्गा देवीला सोन्याचा कळस, शांतादुर्गा देवीला सोन्याचा कळस डॅश डॅश रावचे नाव घेते, घ्यायला आहे आळस. हा कॉमेडी उखाणा होता, पण खूप छान आहे. म्हणजे असं थोडीशी गंमत जम्मत, आपण हळदी कुंकूला भेटतो किंवा काय करतो तेव्हा तुम्ही हा उखाणा कॉमेडीसाठी घेऊ शकता की नाही हो? हा, ते पण म्हणू शकता, किंवा घ्यायला आळस आहे तर मला नाही येत आळस, हे सुद्धा तुम्ही लावू शकता. अगदीच नवरो बुवा रागवायला नको ना, म्हणून रागू दे हो कधीतरी. पण छान आहे उखाणा. असे जर कुणाचे उखाणे असतील तर तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. आणि असे गमतीदार उखाणे असतील ना, तर जरा आपलं म्हणतात ना, काही गोष्ट करत असो, आता जसं आम्ही आता करतोय चिकन आणि आंबोळी, तर जरा उत्साह पण येतो बघायला, ऐकायला आणि करायला सुद्धा. आता आपण चिकन बघा, सरोजने जसे आंबोळीचं पीठ हे करून ठेवलं तसं मॅरिनेट केलंय. काय काय केलंय ते सांगा. पुदिना वाटला, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण त्याची पेस्ट लावली आणि मसाला पण लावलं वाटतं. मसाले, हळद पण टाकली आणि लिंबू टाकलं की लिंबू लावल्या ना, आणि त्याला सगळं लावून ठेवल्या ना, तरी किती वेळ झालो असत? तुमच्याकडे जास्त वेळ असत तर जास्त वेळ. चिकन असं मॅरिनेट करण्याचा फायदा तुमका माहिती आहे ना, भुतूर सगळा घुसता आणि चव छान लागतात. नाही तर ते पीस ना असे रबरासारखे लागतात की नाही. म्हणजे ते ज्युसी आणि सॉफ्ट पीस चिकनचे होण्यासाठी ना, असं चिकन मॅरिनेट करून कमीत कमी 1 तास तरी ठेवूया. मग जे चिकन ज्युसी म्हणतात ना, आणि चव लागतं. त्या फोडियांका सगळ्यात चव येतात, ती भुतूर जाता. म्हणजे मीठ पण थोडासा घातल्याना ना त्यांना, मग ती भुतूर चव जातात. रशात ते जाताच, पण त्या कसा माझे बाबा सांगतात, रात्रीचं चिकन छान लागतं मुरलेला असता ना, केल्यापेक्षा जो संध्याकाळी जर चिकन खातात ना, ता बरा लागता, असे म्हणायचे बाबा माझे. काय बाय, आज सुट्टा पाहुणे येतात वाटतं, पण आज आम्ही घावणे नाही करत. पाहुणे इले घावणे घाला असे म्हणतात ना पाहुण्यांका. तुम्ही कोण येत असाल तर येवा. आता मी ते कांदे, मग आज आपण नुसतं सुकं खोबरं घेतलंय. सुकं खोबऱ्यातलं पण चिकन खूप छान लागतं. कालच अमावस्या झाली, लास्ट संपली सकाळी 10 वाजता काहीतरी 10:30 वाजता संपली. मी सकाळी त्यांका म्हणाले,
नारळ देवचो राहुलो आय ते घरात होते देऊन टाका. संपता संपता आठवला तर देवा आपल्या जागेवाल्या कसा ना. मग मी बोलले तर दिले नारळ. आता ह्यो भाजूक घेवचो ना. तर ह्यो काय आपलो पातळ उभो चिरलो. असं आडव्याचे पण खपळे होतात हा पातळ. हे मी आता ना असे भजीक चिरते कांदे. हे बघा म्हणजे हे असे खोलूक येतात. हे बघा असे हे पाकळे असे वेगळे होतात. ही पण आयडिया कशी वाटली तर तुम्ही सांगा. देठ पण भुतूरच गेले काढलंय ते. तुम्ही काय काय नाश्त्यात खाल्लास तास सुद्धा सांगा. आता हे रडवल्यान कालच्या पेक्षा आज लय रडवल्यान. हे सगळे आता नवीन कांदे इले ना ते वाईच हम्म. असे ओले इले आणि कांदे वाईज महाग पण झाले हा कांद्याने पावसानं वांदो केल्या ना. कांद्याने नाही केल्या ना पावसाने केल्या ना वांदो. आता आपण हे करतोय वाटपाची तयारी. आपलं जे वाटप आपण आता तुम्ही चिकनच्या सांगा आधी रश्श्यासाठी आंबोळे करून घेऊया की चिकन करून घेऊया. मी म्हणाले काही फोडणे घातलं की होय आंबोळे काढले असा. म्हणजे म्हणून- गरम गरम हा. चिकन आणि गरम गरम आंबोळे. म्हणजे तुम्ही सांगू शकतास की पहिला बाबा आंबोळेच दाखव तर आंबोळे दाखवतो. पण वाटप करू होया. हैसर काय लाईटीचा भरोसा नाही कधी जाय. तर आता आपण किती कांदे घेतले? 2 घेतले मोठे तेवढ्या वाटपाला आणि 1 टमाटर. आता आम्ही चिकनला फोडणीला घालताना टमाटर पण होय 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 आणि कांदो सुद्धा. सविता ताई लिहितायत हाय. तुमचा काही कमेंट असेल काय असेल तर तुम्ही नक्की सांगा. कमेंट सांगा आणि आज काय काय नाश्तो केलास तर आपण सांगा. आणि जेवणाचा बेत पण कारण आज मार्गशीर्ष महिना आपला संपलो तर जेवणाचं काय बेत तो सांगा. मच्छी चिकन काय गावला तर बाजारात गेल्यावर तुमका नाहीतर हा आणि कुठून कुठून बघताय ते पण सांगा. 1 मिनिट बेल वाजली. भार्गवा कोण आहे? भार्गव नको तुझा. आता आपला अर्धी वाटी खोबरं आहे. हा राहू दे बाबू तो जाणार. आपला लाईव्ह चालू आहे ना. तू खेळ. फोडणीचा बाजूक ठेवते. ट्रेन दिलो आज भार्गवचो नि दुर्वांगचो बेल मारू केवढो मोठो पाहुणो. म्हणूनच ते मगाशी सुटत होतं. आता ह्या बघा आम्ही ह्या किती गो चिकन अर्धा किलो आहे. हा मग त्याचा आम्ही आता एवढा ह्या गरम सामान ताजा घातला ना ते एक भारी चव येतात. ज्या हाता घाला आता खसखस बडीशेप जिरा लवंग घेतली धने घेतले आणि ह्यो दालचिनीचो तुकडो आणि काळा मिरी जा असा ता घाला तुम्ही. जर गावला तर हाता सरशी नाही तर आपल्या आता गरम मसाले भेटतात रेडीमेड ते पण तुम्ही घालू शकता. आता काय करूया वाटप आपला भाजून घेऊया. शशांकने लिहिलंय कडक. सविताने हाय लिहिलंय. आमचे हे पण आहेत ऑनलाईन त्यांनी पण हाय लिहिलंय. हा हाय दादानू हाय काय भावा हाय भावा. तसं तुम्ही वाटप ह्याच्यावर पण करू शकता बिड्याच्या कढईवर किंवा ह्याच्यावर. आता ह्याच्यात आपण चिकन फोडणीला घालणार ना
नमस्कार कसा असा, काय करतास, बाकी बाकी कसा बरा असा, सोनल ने लिहिलंय. हो, आधी सुक्या खोबरा हा. आहे ना, म्हणून आधी भाजून घ्यायचा. ओला असा तर त्या कांद्यात परतायचा. हे बघा माझा भार्गव आलाय, याला घर दुसरं पाहिजे, त्याला कळत नाही की मम्मा लाईव्ह आहे. भार्गव शी, नंतर घर बनवूया. आम्ही मस्त आहोत, तुम्हाला पण आमचा नमस्कार. आज आपण बनवतोय मस्त असा चिकनचा रस्सा आणि आंबोळ्या. सकाळी सकाळीच बेत सुरू केला, म्हणजे जर कोणाला बनवायचं असेल, आवडलं तर आमच्याकडे जेवायला पण येतील. आता सुकं खोबरं सर्रास भाजताना तुम्ही तेल घालता? नाही, मी तर नाही घालत, मी सुक्याच भाजून घेते. कारण काय तर तेल आपल्या मटणात घालतो आणि हे काय एक तेल सुट्टा आपला स्वतःचा, जसा भाजाल तसा मंद आचेवर. सविताने लिहिलंय, माझी आजी तुमचे रोज व्हिडिओ बघते. थँक्यू सो मच. तुमच्या आजीला नक्की सांगा, हो, हवं असेल तर आजचा लाईव्ह पण बघायला सांगा. धन्यवाद म्हणजे आणि नमस्कार सुद्धा आणि त्यांना. त्यांना कमेंट द्यायला सांगा, त्यांचं जर काही मेसेज असेल. असाच आशीर्वाद राहू दे तुमचा आणि आमच्याबरोबर. आमच्याकडनं नमस्कार पण सांगा. दीपाने लिहिलंय, वहिनी तुम्ही रवतात खय मालवणात. मालवणात खय आम्ही रवतात? कणकवलीत राहतो, श्रावणात. श्रावण गाव आमचा. ह्या वर्षी कोणा येऊचा आता या श्रावण गावामध्ये गोंधळा, जसं अंगणेवाडीची जत्रा कशी असते 9 तारखेक असा भराडी आईची जत्रा. हा, कोणाकोणात तिकिटी गावले ते सांगा पहिले. हा, भराडी आईच्या जत्रेचे म्हणजे अंगणेवाडीच्या जत्रेचे तिकिटी गावणं. आणि लगेच वाटतं 14 काय महाशिवरात्र आहे ना, 15 हा. मग महाशिवरात्र 14ची तिकटी व्हायच ना पोचूचा. तर म्हणजे लागोपाठ एका आठवड्याची जर सुट्टी असा तर माणसं जातली आणि कोकणकरांना जावचाच लागतं. आणि आमच्याकडे आणखीन एक विशेष कारण म्हणजे काय माहिती आहे, आमचा जो गोंधळ मे महिन्यात चुकलो होतो ना, तो आता महाशिवरात्रीच्या आसपास घेते ना. 16 का ना गो, 17 का, एक दिवसाचा ब्रेक केला. हा 15ला महाशिवरात्र, हा 16ला बरोबर, break, 16ला आणि एकादशी असतली ना, महाशिवरात्री नंतर लगेच एकादशी. त्या बघा मस्त असा ब्राऊन कलर मध्ये भाजून घेतलंय, तेल न घालता. हा, तेल न घालता. आपण कांद्यामध्ये तेल घालायचं, पण आधी पण नाही. आणि सुगंध बघा एक येता, जसं खोबरेल तेलाचा सुगंध येता ना, तसं जसा खोबरा भाजशाल ना तसा तुमचा तेल सुटतला. आता कांदे. सोनलने लिहिलं, मला मालवणी भाषा जेवण खूप आवडते. हो, ह्याने इथे धरडा दिलाय बघा घर बनवण्यासाठी. हा, हो, सुचलं गोल पाहिजे बनवून. आता कांदा पण मी असाच परतते आधी आणि नंतर त्याच्यामध्ये तेल घालते. आता तुम्ही कुठल्या पद्धतीने करता ते सांगा, कारण असाच आधी कांदा परतला ना तर तो लगेच तेलामध्ये तो लगेच परतत नाही, म्हणून मी लगेच तेल ओतत नाही. सुका आधी परतून घेते आणि मग मी तेल ओतते. सवितांनी आम्ही पोळ्या बनवल्या आहे नाश्त्याला. थँक्यू. SS कसले पोळे, आंबोळ्या? आले असते गे आमच्या काकीच्या गावी. ओके. अनिता दळवीने हम भी मालवणी आहेत, हमने रोज व्हिडिओ बना के तुमसे मस्त जोडी आहे. थँक्यू सो मच. धन्यवाद. अर्ध हिंदी अर्ध मराठी, छान वाटतं हे वाचायला. काय बनवताय ताई, तन्वी विचारते. तर आपण आज आपल्या मालवणी आंबोळ्या बनवतोय. अरे हो ना बाबू, हे बघ सगळेजण बोलतात भार्गवला घर बनवून द्या, तर थोड्या वेळाने देते ना. मी लाईव्ह व्हिडिओ बघते ना, तू इथे हे बघ, मोबाईल बघ, हे घे. आता मी कसं व्हिडिओ सोडू, पप्पांना सांगू मी कॉल करून? नको ना पप्पा. हा, कोण नाही तुझं घर बनवायला भार्गव, नंतर शूटिंग मी कसं करू? कसं करणार काकी, बघ इथे ऑन एअर आहे, मग आपण कसं घर बनवणार पप्पा? ते बाय होय लावणे, मी तोपर्यंत वाटप भाजून घेतय. हा, नाहीतर तो आपण रवा घेऊचो नाही, त्याचा घर बनव, त्या घरात रवा दे. आता तुला मम्मीने बनवलेलं परत कसं तुटलं? आता हे मी इथे लावते, आपण शॉपिंग बोर्ड टाकून देतात बेसिंग मध्ये, नाही तर जागा नाही होत. चला बाबा, ह्याचं घर मोठा बनवूया. हाऊस पाहिजे होतं.
तुझा मित्रालाच घरात घ्यायला पाहिजे होतं, मग त्याने तुला बनवून दिलं असतं. पण तो नाचलो असतो. आज त्याच्या बहिणीची तो बर्थडे आहे ना, तो नाचता नुसतो. आमच्याकडे पण 10 वेळा येता जाता. हो. घरावरनं बिल्डिंग मध्ये गेलो. हा हा हम्म. आता जरासं आळलो कांदो. आता मी ह्याच्यात तेल घालतले. जरासं आळलो म्हणजे आता तुम्ही बघतच असाल लाईव्ह मध्ये किती वेळ झाला. 3-4 मिनिटं झाली होत. भार्गवच्या आवाजात आमचा आवाज येता की नाही तो पण सांगा. खूप झालो आज घर बनवू लागल्या बरोबर. आता मी ह्याच्यात तेल घालते आणि कांदो परत आपलो परतून घेते. आता कांदो बघा मी परतून घेतोय आणि त्याच्यामध्ये ना आपले हे मसाले टाकते. म्हणजे ते अगोदर तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या आधी पण मी भाजून घेऊ विसरले तर आता होय भाजले तरी हरकत नाही. कारण कांदो आपलो ना मस्त आता थोडस ब्राऊन झालं. आता याच्यात ते मसाले भाजून येतील तेल घातल्यावर. धने घातलंय आणि ह्या तर तुमका दाखवलं होतं. चमचा बडीशेप, अर्धा चमचा खसखस, थोडासा जिरा आणि आपली लवंग 4 आणि दालचिनीचो अर्धा इंच तुकडो तो तोडलाय हो बघा. आवडीनुसार तुम्ही गरम मसाले घाला. ताजे गरम मसाले खडे घातलास ना तर चिकनला एक छान सुगंध पण येता आणि लागता हो भारी. आता ही ना सुकी मिरची दिल्या ना त्यांनी ती पण मी एक घालून घेते. आपल्याला वाटपाक ना रंग छान येतात. हे बघा याचा अर्धवट असा घर बनवण्याचं इथे काम चालू आहे. कुणाकुणाची अशी कसरत होते मुलांना सांभाळता ऑफिसची कामं, घराची कामं. बघा आता ह्याच्यामध्ये आपण काय केलं, इथे सुकं खोबरं भाजून घेतलं. हा आणि गरम मसाले पण मी तेल घातलंय. जसो कांदो जरासो आकासलो तसो. त्याचा मोबाईल दे आणि ह्या मोबाईलवर तू माझ्या मोबाईलवर कमेंट वाच. हा मोबाईल घ्यावा आपापलो. बघा पहिलो मुलगो त्याका मी मोबाईल देते पण त्याका नको बिझी आहे बघा खेळण्यामध्ये. आणि त्याला अजून एक डी पाहिजे, अजून एक डी पाहिजे. त्याचं काय ते चालू आहे. आता त्याका मोबाईल नको झालो. काय काय भाजून घेतला. आता कांदो घातलाय. पहिला सुक्या खोबरा भाजून घेतलाय. आता मी ना तुला देईन. मी तुला काय सांगितलं मी रेसिपी शूट करते. आणि पप्पाने पण तेच सांगितलंय. मी आता फोन करतले या माझ्या भावाक. फोन करतले. हो बघ यो फोन आहे. हो बघ लावलंयच आता. हो बघ लावलंय. अरे बापरे वडो झालो मोठो. आवाज नाही आला. भार्गवच्या ह्याच्यात आवाज इलो नसात. ते तूच येता की नाही आधी सांगा आमचा. हल्लं असेल बघा परत एकदा आवाज. नाही माझी तर दोन्ही लाईटी पेटतात. बोला. नाही येतोय आवाज. दोघांचो पण येत आहे ना. आता ह्या बघा गरम सामान घेतलेला. भार्गव आता गप्प बसायचं नाही तर भावाक फोन लावतलय. हे बघा आता कांदा भाजून झाला एकदम मस्त. म्हणून मुलांना बेबी सिटिंग मध्ये ठेवतात ना ते असं असतं. भार्गव गप्पस खाली. भार्गव आता शांत राहा. पप्पा बघ आलेत.
पप्पा लाईव्हला आहे ते बघतायत. बरं झालं. आवाज हे बंद कर, आवाज बघ हे बंद कर. बघ लाईव्ह. हा बघ इथे दिसला भार्गव. हा बघ हा बघा इथे दिसणार. बघ बघ लवकर बघ. बघ घे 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 घे. बघ हा बघ दिसला भार्गव. हा, आता घे, मी घे, घे. गॅस बंद केलंय आणि आपला खोबरा सुद्धा ह्याच्यात घालून घेतलंय. आपण गरम मसाले घातले, आला घातला आणि लसूणीचे पाकळे पण मी ह्याच्यातच भाजून घेतले कांद्याबरोबर. सुरुवातीकच घातलेलं आहे. आनंद शिंदे लिहित आहे. हाय ताई, धन्यवाद दादानू. आज ह्याला काहीतरी झालेलं आहे. ह्याचे पप्पा काल इतके सांगत दिवस होते. येत नव्हतो, गप्प होतो. काल पण गप्प होतो. आज याचे आस पप्पा नव्हती सांगतायत. तरी गप्प होतो. आणि आज आव ससान पण त्याचे चालू आहेत घर. हे बघ. बनव भार्गव, घर बनव. भार्गव, दादा दिसतोय काय बघ विंडो मधून. हा आमचं क्रिकेट फॅन आज क्रिकेट खेळता. सकाळी जाऊन इलो तरी त्याका नाही इल्या प्रॅक्टिस करू पाहिजे. कोण पडला? भार्गव पडला. आता या थंड होऊ पया. गरम मिक्सर मध्ये कधीच वाटायचा नाही. आयत्या एक भार्गव कसो आमचं मध्येच येतात तसं मिक्सर पण टांग देता. मग आम्ही मालवणात नाही राहत, आम्ही कणकवलीमध्ये राहतो, श्रावण गावात. शशांकने लिहिलंय तुम्ही आणि सरिताने एकत्र येऊन एक लाईव्ह व्हिडिओ, वेगळी रेसिपी मिळेल, लाईव्ह व्हिडिओ करा असं लिहिलंय. चला आता आपलं हे वाटप भाजून झालंय बघा. चांगलं असं वाटप भाजलं पाहिजे बोलते. आणि हा ठेवलाय आता पसरवून की त्या थंड होऊ दे. गरम मिक्सरला लावायचं नाही. हा आता त्या थंड होता तोपर्यंत आपण हळी ठेवूया भिडा आणि ही काईल ठेवूया घासून. आता आपलं चिकन छान 2 तासाच्या वर झालं, कारण आपली रेसिपी लाईव्ह येऊन आता अर्धा तास झाला ना, त्याच्यामुळे छान असं चिकन मॅरिनेट करणं खूप गरजेचं असतं. आणि आपलं हे बघा पीठ आंबोळीचं जे मगाशी आपण तुमका दाखवलं ना त्या प्रमाणात पिठापेक्षा आधी भिडा दाखव वळसवलेला. काय चकाकता आणि तुकतुकी इलिया ती बघा. त्या का नवीन भिडा जे आपण गेल्या रविवारी लाईव्ह केलेला ना, ता भिडा बघा. त्याच्यावर तेल लावून ठेवणं खूप गरजेचं आहे. हा, जेवढं भिडा तेल आणि त्यांना तसाच केल्या 3 दिवस सतत कांदे भाजून घातले. त्याशिवाय नाही तर त्याचा कलर तुम्ही बघितला असाल लाईव्ह मध्ये, ग्रे कलर होतो आणि आता एकदम काळो आणि काही चकाकीच इली काळी. एक बोटाक नाही लागत. आता तापला नाही म्हणून फिरवतोय. ह्या बघा बोटाक नाही लागत, तेल लावलेलं. आणि त्या काय होतं आता सगळा घासून वगैरे व्यवस्थित परत तेल लावून ह्या का मालिश करून ठेवलेला. हे संपलं की बनवून देते. हा मग बनवून देणार ना. हे काय, हे घर तुझं तुटलेलं असलं तरी मी बनवणार. गपचूप कोपऱ्यात बस. 2 मिनिटं. आता ह्याच्यात मीठ घालूचा. मोबाईल देते. हा मीठ घालायची गरज आहे, कारण अगोदर मीठ घातलं तर ते खराब होतं ना. हा, तेच आम्ही तुम्हाला सांगतो. खराब नाही, ते पाण्यासारखं होतं मीठ टाकल्यावर. आता ह्याला चवीपुरता मी मीठ घालून घेते. हे बघा, आणि मीठ घालून बघा हे कसं पीस एकदम फेसाळलेलं व्यवस्थित आपलं आलेलं आहे बघा. मीठ घातल्यावर व्यवस्थित ढवळून घ्या, नाही तर ते मिठाचे कण आहेत ना इकडे तिकडे, मग आंबोळीला एका साईडला गोड मीठ लागतं आणि एका साईडला नाही लागत. व्यवस्थित फिरवून घ्यायचं हे. आणि पीठ बघा आपलं किती छान आलंय. आणि कन्सिस्टन्सी पण दाखवा. जर पीठ खूप घट्ट असलं तरी ते चिकटतं ना भिड्याला. हा, भिड्यावर ठेवून झाकण घेतलंय मी. आता मीठ टाकून चांगला ढवळून घेतलंय. बाहेर जा आता, बाहेर जा. आज आपण करतो मालवणी आंबोळ्या आणि मालवणी चिकन. आंबोळी बरोबर खाऊ चिकनचा रस्सो. हा, भिडा पहिला तापावा. या तापला. मी मोठीच गॅस ठेवला. नाही मी टिप्स सांगत होते. हा, तापाक वया बघा, धूर येतात.
तुमका केवढी लहान मोठी वही तेवढी तुम्ही करू शकता. त्या डाऊलभर मी तर घालते बाऊल, म्हणजे डाऊलभर मी ओतते आंबोळीसाठी, तेवढा बरोबर होता. कोण बोलतय? आता ठेवूया झाकण. भार्गव माझे पेशन्स ट्राय नको करू, बाहेर जा, बाहेर जा. काय आज तू काय आता पप्पांचा मार खातलो ह्यो. हा आज खाणारच आहे. खातलो मार. मी काल मला सांगत होते भार्गव किती गप्प होता, हे घे आणि आज पप्पांका दाखवता मी आज गप्प नाही. हे घे. सॉरी ते भार्गव बद्दल, पण आता काय करणार, मुलं आहेत, मुलांबरोबर रेसिपी शूट करताना कुणाची, म्हणून ना कोणतरी पाहिजे असतं. भार्गव तू ये ये, ते घेऊ नको, ये ये इकडे ये इकडे. हा ये तू किचन वर बस आणि नंतर भाजून घे, हा स्वतः इथे ये. भार्गव रडू नको. हे बघ काकीची आंबोळी झाली. अरे, ही बघ झाडी बघ, अय्या, झाडी ही बघ. बघ. झोप ना भार्गव यार, तुला मी तरी पहिलीच होती तर जरा मध्ये ये ये. मी नाही पुढे करणार नाही जर भार्गव असेल तर. ते बघायला जाळी सुटली आहे. मध्ये बघा आपला भिडा जास्त तापताना. आता त्याला रडत ठेवत मी कसं लाईव्ह शूट करू, सॉरी, मी त्याला गप्प करते. तू कर गप्पा, मी हाय करून घेते आंबोळी. मग घर नाही बनवलं, तुला मी सांगितलं ना जरा वेळ शांत बस, शांत बस. आता परत दुसरी घालते वेळी मी तेल लावून घेते. मगाशी मी बिड्याक तेल नाही लावलेलं आहे. आणि एकदाच काय ती आचा ना तुम्ही हे का घावण्यासारखी मोठी करूची नाही लागत. याची आचा ना मध्यम ठेवा तुम्ही. बघून घेते वाकान. आता मी दुसरी घालून घेते. आता मध्यम आचा. मगाशी पहिली आंबोळी आपली भिडा किती तापला तो अंदाज नसता, म्हणून म्हणतात ना, मी पहिल्या सगळ्या रेसिपीत म्हणते पहिल्या सगळा माप. ब्रश होता त्याचा दांडोच लागलो नाही, ही एक गंमत झाली. आता हे दांडो घुसता घुसत नव्हता, हात तेलाचे म्हणून. तर वरती सुकेपर्यंत झाकण ठेवायचं आंबोळीवर. सकाळी त्यांना केलेले आहेत मी, ते दाखवते तुमका. एकदम मऊ लुसलुशीत आंबोळे आपले. हे बघा, ही बघा झाळी आणि एकदम मऊ लुसलुशीत. हे बघा, आता आपली ही वरसून सुकलेली आहे. चारी बाजून असो कावील तो घालून घ्यायचो. आता बरोबर एका बाजूने शेकलेली आहे, म्हणजे एका सारखी शेकली आहे. वायच मध्ये खरागली आहे. सोनेरी रंगावर मस्त आपली आंबोळी शेकता. ह्या बघा, शांत केला. कडेक ना असा तेल जाता ता हय घ्यायचा. असा टाकते वेळी थंय पडली, जशी आज आपली त्या साईडला नाही. माझा नवरा विचारतोय सरोज तुम्ही काय करत आहात, काय नाही करत आहे, टाइमपास. चला, भार्गवला ओट्यावर बसवायला, त्याला बघायचं असेल काय बनवतात ते. असं काय नव्हतं, त्याला घर बनवायचं होतं, त्याला आज राहायचंच नव्हतं. हा, आणि मेन म्हणजे
दादा नाही ना, दादा नाही, काल दीदी होती, दादा होता. बिझी होता. हा. मीठ न घालता तुम्ही पीठ ठेवलं ना फ्रीज मध्ये, तर तुमचं पीठ आहे ना असं छान राहतं बघा. ह्याच्यात मीठ घातलं नव्हतं, पण हे छान राहिलेलं आहे हे पीठ. बघा आपल्या इथे आंबोळ्या खूप छान प्रकारे झाल्यात. त्याच्यासाठी जे तुम्हाला प्रमाण दाखवलं ना, हे बघा किती सॉफ्ट झाल्यात हे बघा. आणि याला जाळी पण आलेली आहे. हे जे होल होल ते जाळी म्हणतात त्याला. आणि ह्याचा जो असा कलर आहे तो मेथी घातल्यामुळे आंबोळ्यांचा कलर, मेथीचा जो कलर येतो ना तो पिवळा कलर त्याला आलेला आहे. सुमित्रा मालक बोलते वा, थँक्यू. आंबोळी त्या साईडला पण शेकाक वेळ देऊ खोई आणि वरती सुकाक होई, मगच तुम्ही झाकण काढायचा, म्हणजे वरती ही जाळी दिसतात. आणि ही अशी वली परतलास ना तर भिड्याक डसतली. अजून आपल्या चिकनचा रस्त्याचा रेसिपी आहे. हा, वाटायचं आहे. इथे वाटप करून ठेवलं मगाशी जसं तुम्हाला दाखवलं. आता सुकलेली आहे. कावेलचा सर सकट भाजून घ्यायचा. हा, आता व्यवस्थित भाजली गेली आहे, एकाच रंगावर छान भाजली गेली आहे. आता मंद आचेवरच मी ह्या भाजून घेते. घाई नाही करायची, थोडंसं कमी जास्त. आता वाटप आपला थंड होता. तुम्ही ह्याच्यावर पट्टी मारल्यावर पण झाकण ठेवू शकता, पण ती फुगता, अशी फुगता वरती वाफेच्या जागी. वाटप एकदम आपलं थंड झालेलं आहे. हा, आणि शेकली ना की ऑटोमॅटिकली भिडाला सोडते बघा, म्हणजे चिकटत नाही. हे बघा अशी आपली ही आंबोळी छान अशी बघा, आणि एवढी स्पंजी झाली आहे ना, तुम्हाला नंतर दाखवते. खूप छान झाली. आता एक झाली की दुसरी लगेच घालून घ्यायची. खोबऱ्यात हात घातलेला आहे, बघितलंय थंड झाला की नाही. तुमका हवी तेवढी तुम्ही मोठी करू शकता. जास्त मोठी केलास तर थैच्या थै म्हणजे होऊची नाही जाड. आता ही कितपत जाड, आता एवढी जाड आहे ही बघा, एकदम पण नाही. हा, हे बघा. हा, थंडीचे ऊब लागता ना, भारी वाटता. ही बघा आपली आंबोळी. पण ही पण अशी झाळीवरच ठेवा, नाही तर एकावर एक टाकलास ना झाळीवर किंवा कॉटनच्या कपड्यावर, तर त्याका पण पाणी सुटता आणि मग ती बुळबुळीत लागता तळाची. अशी आंबोळी करण्याचं प्रमाण तुमका मगाशी दाखवलं. तुम्ही ह्या साईडने ह्याचा जो कलर येऊ, सोनेरी रंगावरच ह्याचा कलर येऊ. थंय आपला पेट बघा, डाळ पूर्ण भिजत येईल, पाऊन बाऊल झाला. आता मला वाटतं 45 मिनिटं 1 तास झाला, म्हणून पाणी असं वरचढच ठेवायचं डाळ भिजत घालताना. आता आपला वाटप आहे, तर आम्ही वाटून घेते थंड झालेला. ती मंद आचेवरती आंबोळी घातली आहे, ती शेकून होता. रुपालीने लिहिलं गरमागरम चिकन रस्ता आणि गरमागरम आंबोळी एक नंबर झाली असेल शेकून बघू. हा, वर अशी सुकली पाहिजे. अशी वर सुकलेली असेल ना तरच मग ही आंबोळी परतायची, त्यासाठी खालून करपते. हे बघा कुठेही आंबोळी चिकटली नाही. हे बघा आपली आंबोळी झालेली आहे, आणि हा जो गोल्डन कलर आलाय आणि ही जी जाळी गोल गोल दिसतात तीच याला सॉफ्टनेस पणा देते. आणि भिड्यावर बनवायची मजा. वाटप आपला थंड झाला. हा पण रंग छान आलाय आंबोळीला. असा रंग, जास्त मीठ पण टाकवायचं नाही. असा रंग आला ना की आंबोळी खावीशी वाटते एकदम, बघितल्या बघितल्या. आता मी वाटप वाटून घेते. आता हे बघा, एका बाजूने आपण परतवली, आता दुसऱ्या बाजूने
वीणाने लिहिलंय प्रमाण परत एकदा सांगा, आणि शुभांगीने पण तेच लिहिलंय. तर सांगतो तुम्हाला परत एकदा. त्याच्यावर एक आंबोळी घाला, कारण माझ्या हाताने घालेन तर ती गोल होणार नाही ना. लावलं तेल मी. लावलं. त्या कडेक जाताना त्या का घेऊया होय भुतूर. आणि गॅस थोडा बारीकच करायचा. हा एकदम पण बारीक, बघा, बारीक. हा बारीक करायचं. एकदम पण एकदा विडा तापलं ना की मग त्याला काय थंड होत नाही सरळ. आता तुम्ही प्रमाण सांगा. एक घरातला कप वाटी सेट करा किंवा ग्लास, जास्त माणसं असाल ते. आता हे 4 वाटी म्हटल्यावर कसं, पाव किलोची वाटी असेल तर 1 किलोचं पीठ तुमचं हमखास तयार होतं. त्याच्यामध्ये तुम्ही पोहे वगैरे पण घालू शकता, ते हलके असतात. 3 वाटी तांदूळ, त्याला 1 वाटी उडदाची डाळ, 1 चमचा मेथी, नंतर पाऊण वाटी पोहे. पोह्याच्या जागी तुम्ही भात सुद्धा राहिलेला घालू शकता. हा, आपला सकाळचा भात असतो तो संध्याकाळी वाटेवेळी घालू शकता, तो सुद्धा 1 वाटी. त्यांनी सुद्धा तुमच्या आंबोळ्या मस्त मऊसूत होतात. जर पोहे नाही घालायचे असतील तर, किंवा दोन्हीही घालू शकता. अर्ध वाटी, पाऊण वाटी पोहे, पाऊण वाटी भात. पण हे घालणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमचं आंबोळ्या आणि एका बाजूला सुकली की मग पलटवायची. हा, वरची बाजू पूर्ण सुकायला पाहिजे आणि मगच पलटवायची आहे. बघून घ्यायचे. गॅस कमी जास्त करू शकता. हा, बघून घ्यायची. तर नाही सुकली आहे, ओली असेल तर ती बाजू चिपकली जाते. असं असं बघा, मग ते खाली राहतं. कारण ह्याच्यामध्ये उडदाची डाळ असते ना. पण ही मागची बाजू किती सुंदर आहे. अशी बागून कोणी प्रेमात पडेल आंबोळीच्या. अजून मध्ये सुकाची आहे, कारण नंतरचं पीठ मी मध्ये घातलंय ना, डाऊल मध्ये इला नव्हता तर तुम्ही असं तेल सुद्धा शिवरू शकता त्याच्यावर, म्हणजे जेणेकरून काय आहे, आपल्या भिड्याला डसणार नाही. अशी चारी बाजूने काविलता घालून सोडून घ्यायची. शशांकने लिहिलंय चण्याची डाळ नाही टाकत आंबोळी पिठात. म्हणजे टाकली नसेल का? काय काय जण पाऊण वाटी चण्याची डाळ पण टाकतात. हो, पण छान लागतात. पण आपण नाही घालत. तुम्हाला आवडत असेल तर. आम्ही आमच्या आईने किंवा सासूने जे शिकवलं ना, उडदाची डाळ, तसंच आम्ही ते प्रमाण करत आलो. तशी पण आम्ही एकदा केली होती. ह्याला टाकलेलीस ना, खापरोळीला ना. खापरोळीत पण छान लागते ती चण्याची डाळ, पण जास्त नाही. त्याचं प्रमाण तेवढंच. हो, पाऊण वाटीच किंवा अर्धी वाटी, जास्त नाही. मग अर्धी वाटी उडदाची डाळ घ्या, अर्धी वाटी चण्याची डाळ घ्या. किंवा मेंदू वड्याला सुद्धा बघा, मुगाची वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतात, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतात. आता हे मी गॅस बंद करते. आपले झाले आंबोळे, मस्त आपले आंबोळे झालेले आहेत. आता एवढ्या पिठामध्ये आपले म्हणजे हे आम्ही अर्धच पीठ घेतलंय तरी 5 आंबोळ्या झाल्या. तुम्ही एवढंच प्रमाण आहे त्याच्यामध्ये 10 आंबोळ्या तर नक्कीच होतील. हे आत्ता केल्या ना, आता लाईव्ह साठी आम्ही एवढ्याच केल्यात, कारण नंतर जेवणासोबत हव्यात. आता आपल्याला चिकनच्या रसाकडे मी वाटून घेतलंय. हे बघा, मस्त असं वाटून घेतलंय, हे बघू शकता तुम्ही. आता आपण चिकनचा रसा घालूया. आधी भेड्या सावकाश नेऊन ठेवूया जागेवर आपल्या. वर्षाने प्रमाण आम्ही खाली देतो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, रेसिपी संपल्यावर. तरी सुद्धा एकाच 3 हे लक्षात ठेवा. 1 वाटी उडदाची डाळ तर 3 वाटी तांदूळ, हे प्रमाण बरोबर आहे. 3:1 खया ह्याच्यात घालू ना, कशात घालू चिकन? हा, त्या कढईत. हा, थांब मी घेते. आपल्या गरमागरम अशा आंबोळ्या खूप छान अशा झालेल्या आहेत. वाफ पूर्ण जायला द्यायची. आता ते एकदम ते डब्यात भरल्या की नरम पडतात वाफेमुळे. आता हे बघा, हे जे आपलं ऑल वॉटर जे आपण तुम्हाला सांगितलं ते, आणि हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे. घासलंय नाही, धुवूनच घेतलंय तरी मस्त निघाली, कारण आपला वाटाप चिकटला नव्हता. त्याच कढईमध्ये आपण घालतो, भांडी जास्त भरत नाही. भांड्याचा पसारो नको. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की डबल टॅप करून लाईक करू शकता. डबल टॅप स्क्रीनवर करा. आणि शेअर पण करा. हा, आवडली तर शेअर पण करा. आणि अजून एकच नाव हिला.
तुमका येतात तसे उखाणे सांगा. आता मी एक मिरचीचं ह्या पण ठेवलंय फोडणे, अर्धी घातलेले वाटपात, त्यामुळे वाटपात रंग बघा, वाटपात रंग बघा, नुसती अर्धीच मिरची घातलेली ही, रंग मस्त येईल. आता आपली कढई तापान दे, तेल घेते मी. तापली आहे, पाणी जास्त बऱ्यापैकी नाही. चिकनला थोडं हातचा राखून नाही घालायचा, हातचा सोडून घालायचा. मस्त तवंग आला पाहिजे तर चिकन खायची मजा आहे. तरी दीड आपण काय कधी कधीच खातो ना. हा, आता कधी म्हणजे महिन्याचं गॅप इलो ना गो. मार्गशीर्ष खूप दिवसात, खूप म्हणजे खूप महिन्याचं गॅप इलो. 1.5 चमचा घातलाय हा, नाहीतर माणसाला कढई कितली की रिकामीच झाली केल्यान की काय. आता प्रत्येकाची चिकन बनवायची पद्धत वेगवेगळी असते. तशी तुमची काय आहे ती तुम्ही सांगू शकता. काय काय जण नुसता मसाला न घालता कांद्या खोबऱ्यामध्ये पण छान बनवतात आणि गरम मसाले वापरून. हो, वाटप न घालता सुद्धा बनवतात. हा, चुनवऱ्याच्या मामांनी एकदा केल्याने होता. बायको झाली बाहेरची तर काय करायचा, चिकन आणून केल्याने, बायको पण घातल्याने आणि स्वतः पण खाल्याने, आणि झाला मस्तच होता म्हणतात. तुमचा वाटपाचा खोय हा म्हणतात. गावी कसं पाण्यावर कायो घाला हो, चांगलाच लागता गावच्या पाण्यावर. तेल गरम झालंय, बुडबुडे दिसत आहेत. कढीपत्ता आपला गुणधर्म सोडणार नाही म्हणून बघा अशी ताटली धरायची. टॅमॅटो आता एका ताईने सांगितल्याने होता, तेलात पहिला मसाला घालायचा, म्हणजे काय होतं, आपल्या ग्रेव्ही म्हणा, चिकन म्हणा, भाजी म्हणा, त्याला काय येतो, रंग छान येतो. हा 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 हा, मसाला घातल्यावर बारीकच आच करायची. आता मी घालतोय आपलो मालवणी मसालो. बस ना गो. जरा होऊ दे तिखट. आणि गरम मसाला तो वाटून घातलेलो, त्यामुळे मी काय जर असंच घालतोय. हो बघा, पाव चमचोच घातलंय. तुम्ही वाटपात हळद घातला असाल तर ती घाला, नाहीतर आता हय थोडीशी घाला. मी वाटपात नाही घातलेले म्हणून हय थोडीशी हळद घातलंय. तशी चिकनला लावलेली आहात ना, पण रंग बघा काय मस्त, आणि बारीकच आचा, एकदम बारीक. आता हय आपण वाटप भाजून घेतला, तर ह्याच्यात भाजूया काय की चिकनच घेऊया परतून. सर्वच सांगतात चिकन घेऊया परतून, बरोबर. चिकन परतून घेतला की खूप छान लागतं. हो, आणि कधी आपण तळून सुद्धा घेऊ शकतो चिकन. तळून पण घातलास ना तरी छान वाटतं. आपण जास्त तेल नको. आता हे बघा, चिकनचा जो कलर आलाय टेम्पटिंग. तरी आपण जाड जाडच पीस घेतले, त्याचे बारीक पीस पण तुम्ही घेऊ शकता. आता ह्याचा पाणी सोडान दे, तोपर्यंत ह्याच्यावर काय ठेवूया, झाकण. आता कुणाकुणाला इच्छा झाली आज हा मेन्यू बघून की बाबा हा मेन्यू आज बनवूया, किंवा ही रवलेली ही टाकतंय बघा, तोडून टाकलंय, आणि असा ठेवूया झाकण, आणि ह्याच्यावर घालूया थोडासा पाणी. म्हणजे काय होईल, स्टीलची कढई लागाचा नाही. पाणी वरती ठेवलास ना तर आतमध्ये तुमचे काही पदार्थ तो लागत नाही. तर वाईच पाणी घालते, करपत नाही, खरगात नाही. मालवणी भाषेत खरगत नाही. मालवणी भाषा आणि आमच्या सासूची पण भाषा, खरागला गो खरागला. काकी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा नक्की. हो हो. चिकन मॅरिनेट करायला काय काय लावलं वैशाली कदम विचारते. पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हिरवी हे वाटून आम्ही त्याची पेस्ट केली, वाटून घेतलं, तेल लावलं, हळद आणि मीठ आणि लिंबू आणि थोडासा मसाला घातला, थोडासा लाल मसाला आपला मालवणी. पण तुम्हाला जर ज्युसी चिकन हवं असेल ना तर मॅरिनेट कमीत कमी 1 तास तरी करा, नाहीतर ते दडदडीत लागतं
बघा चिकन. कधी कधी आपण म्हणतो अरे हे चिकन असं काय करतं. आता तिने चिकन मध्ये मीठ घातलंय म्हणून मी आता चिकनला शिजते वेळी काही मीठ घातलं नाही. आपण जेव्हा वाटप घालू तेव्हा घालू. तुम्ही तेव्हा सुद्धा जर नाही घातलं असेल तर आता तुम्ही घालू शकता. म्हणजे त्या पीसला कसं चिकन मीठ लागेल. पीसला चिकन लागेल म्हणताय. प्राजक्ताने हाय दिलं. हाय ताई, हाय ताई, तुमचं परब किचन मध्ये स्वागत आहे. आपली रेसिपी आहे. आपल्या हे बघा ह्या गरमागरम अशा आंबोळ्या झालेल्या आहेत ज्या एकदम सॉफ्ट आहेत. मस्त मस्त मस्त. आपल्या आंबोळ्या आता त्याच्याबरोबर होतलो आपलं चिकनचं रस्सो. आपण आता नुसतं चिकन फोडणीला घातलंय. तेलामध्ये त्याला थोडं वाफ देतोय. म्हणजे हे पाणी थोडं तापायला पाहिजे. आता माझं बोट तापेल तेवढं मग मी बाजूला करेन आणि वाटप परतवेन. कुणाला काही उखाणा येत असेल किंवा कुठून कुठून बघताय ते पण तुम्ही सांगा. डबल टॅप करा आणि तुम्ही रेसिपी आवडली तर डबल टॅप करून लाईक करा, शेअर करा. मालवणी आंबोळी आणि मालवणी चिकनचा रस्सा. माका ना आंबोळी काळे वाटाण्याच्या सांबाऱ्याबरोबर खूप आवडतात. तसे आपण गोकुळ अष्टमी करतो बघा. असा आपला व्हिडिओ मालवणी काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि आपली मालवणी आंबोळी. आमच्या जोडीतोच व्हिडिओ असा तो. आता पाणी ह्या बघा तापतीला. हे बघा हे धूर घमाक लागलो आणि बारीक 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 वाफ दिसाक लागली. बाष्प. बारीकच घ्यायचा पण रंग बघा काय येईल मस्त. आता ह्याच्यात वाटप घालूया ना. वाटपाक चमचो घेते कारण एवढा वाटप लागला तर बरा. असं म्हणतात चिकन पटकन शिजता, गावठी कोंबडा नाही शिजत. होय बाय ताका कुकरातच घालू गोया. कुकर घ्यायचा आणि घालायचा. पण या बॉयलर मुंबईत जास्त करून बॉयलरच खातात. गावठी गावला तर गावता. ते आमच्या इथे गावता गावात जाऊचा लागता पण. आणि आणला तर त्यांनी कापून दिल्याने तर बरा. नाही तर ती म्हणतात मग कापूक एक गिरायक शोधूचा लागता. रेखा मोडक लिहिते, मोडककर लिहिते हाय. राणी पवार हाय लिहिते. हाय ताई, कसे आहात? मस्त. तुम्ही कसे आहात सगळे? आम्ही मजेत. आता ह्याच्यात मी पाणी घालून घेते. डबो होतो ना आपलं चिकन त्याने लावून ठेवलेला आहे सगळा तो डबो मी पाणी घालून घेते. आणि त्या पाणी खायचा घातलंय मी कालच सांगितलं होते तुमका लाईव्ह मध्ये. गरम म्हणजे काय होता ती झाकणावर जा गरम पाणी होता ता घातलंय. शिजूची प्रक्रिया थंय थांबत नाही. थंड पाणी घातलं असतं ती थंय थांबता. आणि एक तवंग पण येता. अजून ह्याच्यात पाणी लागतला पण आता मी ह्याच्यावर पाणी ठेवते परत. म्हणजे आपल्याला कसा गरम पाणी मिळाल. आणि गॅस मग मोठी करायची. मीठ फक्त घालूचा. एक कड इलो की घालू पया ग्रेव्ही. आता तुमचे उखाणे रवलेले ना. आता ग्रेव्हीला कड येईपर्यंत एक उखाणा तुम्ही बोलू शकता. चांदीचे पैजण, सोन्याची अंगठी, गळ्यात घालते ठुशी, शांतारामरावांचे नाव घेते हळदी कुंकू दिवशी. जेव्हा तुमचं हळदी कुंकू असेल त्यासाठी मी उखाणे घेते. कालपासून मी घेते. म्हणजे जेव्हा आपण लसूणी पालक केलं तर हळदी कुंकूची सुरुवात होणार. ज्याला ज्याला आपल्या मी जिथे माझ्या गोवाचं नाव घेते ते तुम्ही तुमचं अहोंचं नाव घालू शकता. म्हणून मी असं घेते. रावांचं बोलू शकते मी तसं पण बोलेन. आता दुसरा उखाणा मी ठेवले होते पाठ करून. आता ते कधी कधी गडबडीत पाठ करून
कारण म्हणजे मी सहज सुचवते आणि करते, पण आता मगाशी मी भांडी घासत होती ना तेव्हा सुचलेली. असं बोलूया, तसं बोलूया. आमच्या श्रावण गावावरनं पण हे केलेलं, पण तो पण आता मला आठवत नाही. पुढच्या रेसिपीमध्ये. आता हे शशांकने लिहिलं वरून तिखट मसाला टाकणार आहात का? हं. बघूया आता तवंग येत किती नाही की आता जसा उकळात जसं त्याका तेल सुटात तसा त्याका इला तर नाहीतर टाकलो नाहीतर नाही येता तवंग येता कारण जसो फोडणेक मसालो त्या ताईंची टीप एकदम बरोबर आहे. फोडणेक जर तुम्ही मसालो टाकलास तर आपल्या भाजी म्हणा चिकन म्हणा कुठल्याही ग्रेव्हीला चांगलं तवंग येतं आणि गरम पाणीच वापरा. जसं आता ह्या बघा गरम ह्याच पाणी भुतूर ओतायचा. नाही ठेवलास तर बाजूक ठेवा आणि तापाणी वापरा. आता माझं लेक वाईस खूप शांत आहे, जरा बघून येते. मोबाईल बघता शांत राहला. झलक देव बघून येतात झलक. आता आपण समाप्तीकडे वळत आहोत. तरी पण जवळजवळ 1 तास झाला आपलं हे रेसिपी करेपर्यंत. आता हे कशाला कापताय विचारा. कोणाला प्रश्न पडला असेल की हे कांदे का कापताय आणि त्याच्याबरोबर लिंबू. त्या थंडीत काकडे पण गावले तर खावा. गार काकडे आता खाऊची इच्छा होत नाही. पाण्याचं पण आपल्या खाताना थोडं कमी जाता शरीरात पाणी. पोऱ्यांच्या बाटले येतात पाटी लहान मुलांचे काय गो पाणी खालच की नाही. ह्यो असो कांदो कापल्यानंतर ना ह्यो कांद्याचा प्रकार कोण खाऊक बघणार नाही. कोणी असा नाही. तुम्ही साईडला ठेवला तर सरस बायकाच बिचारे खातात. होय शेवटाक ना ताटातला ताच राहता उरलेला मग ता आपल्या पदरात. हा असा होता. कोणाबरोबर असं होता तर सांगा. आमच्या बरोबर तर होताच होता. आता सफेद कांदे अजून येले नाहीत नाही तर सफेद कांदे पण आपल्या चिकनच्या रश्याबरोबर भारी लागतात. आता ह्या थोडा वेळ बघा चांगली वाफ येलेली आहे. आता ह्याका मी घेते काढून पकड घेते. आता माप तापला मगासारखे कमी नाही. पण बघा आंबोळी पण बघा आपली रेडी आहे. हळूहळू तुका सुचला तर तू पण एक नाव घे. मला तर मगाशी भार्गव बिचारा रडत होता आणि रडत रडत मी रेसिपी करत होती. त्याचं मनाला लागलं माझ्या. कांदा हा बघा कांदा इथे कापून ठेवला. जरासा चमचा ठेवलेला आपण डिशमध्ये. हो बिचारो कांदो ना शेवटाक रावता आणि मग ज्याच्या पदराक ज्या का नंतर कोणी म्हटलं ना की आता तुमची कमेंट काय होती सविता तुम्ही सबस्क्राईब करायला सांगितलं ती वाचली मी. शेवटाक असो कांदो रावलो ना की बिचारी बायकाच खातात. तुमच्यावर असं होता की नाही सांगा. आता तिकडे आपलं हे येतंय माधुरी लिहिते मस्त ताई. हे बघा आता आंबोळ्या दाखवा वहिनी. आपल्या ह्या आंबोळ्या अशा खूप अशा आहे बघा. त्या दिवशी आपण हे दाखवलेलं काय म्हणतात होलातून गमता कॅमेरा. हे बघा आता हे एकच होला हे बघा. हा पण आणि सॉफ्टनेसपणा बघा किती आहे मस्त. इतकी मऊ लुसलुशीत आणि त्याचे तुकडे पण पडले नाही. हे बघा अशी फोल्ड केली तरी नाही तर हय ना तुकडो पडता. म्हणजे हे प्रमाण आपला बरोबर आहे. हे अशा आंबोळ्या होतात. हे बघा ही तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही ठेवली की जर तुमचं प्रमाण चुकलं तर ह्या आंबोळ्या अशा होतात. आणि हे बघा ह्या अशा कडक पण लागतात. हे बघा अशा. आता ह्या दडदडीत. आता मालवणी शब्दाचं एक दिवस कॉम्पिटिशन होऊन जाऊन या नवीन मालवणी तुमका काय माहिती. आणि नाही त्याच्या उलट हे आंबोळे बघा हे जे आपण योग्य प्रमाणात दाखवले ते त्याच्यामुळे तुमचं प्रमाण व्यवस्थित हवा. काकी माझी कमेंट बघा म्हणजे चॅनलला. हा आम्ही वाचलं खुशी पालव ऑफिशियल. हे बघा आता आपल्या चिकन कडे जाऊया. पाणी भरपूर आटलेलं आता पकड घेतलंय. हे बघा आपलं चिकन. या पाणी भोतूर घालू काय घाला कारण कधी कधी चिकन जसं सांगितलं ना सुकत जाता. आळता तसा आणि आंबोळी बरोबर वाईच रसोच वय. हे बघा आपल्या चिकनला कसा तवंग आणि कलर आलेला आहे. आता हे आपण मीठ घालून घेऊया.
तुम्ही कधी मीठ घालतास ताव सांगा, माका मीठ घालूची सवय मगेचा, कारण पीसला घातलेला होता म्हणून मी आता घालतोय. आता मोठी करते गॅस. आता चिकन शिजलं की नाही हे कसं ओळखायचं? आता पाणी घातला, मीठ घातला, त्यामुळे काय झाला, तरी गरमच पाणी झाकणावरचाच घातलेलं आहे. आता चिकन शिजलं की नाही? शिजला शिजला पण हात भाजता. काटा ना. सुरूने काटो काय गेलो, सुरी घे नाही तर ती. हा सुरीनेच बघा आता काटा. आणि ती पितळेची डिश ती आहे. ती थोडं लागलंय त्याच्यावर. असू दे ना, कांदे ती धुवूची असन दे. कांदा टमाटोचा त्याच्यावर. तरी जरा पाण्यात बुडवली. हे किती जणांचं चिकन आहे असं शशांक लिहितोय. हे तरी 4-5 जणांसाठी पुरेल. 4 जणांसाठी पुरे. भातावर पण सुद्धा. आणि असा हे बघा असा खोलतात असा. हा मस्त. असा चिकन खोलून दाखवचा असता. असा धरायचा दुसरं पण चमचो. आता काटो नाही काटाय चमच्यान म्हणजे सहज असा ह्या तुटला जाता. सुरीन म्हणा ह्याच्या म्हणा. आपला चिकन शिजलेला. बॉयलर तो म्हणतात ह्यो फायदो. पटकन शिजता एका कडावर. आणि गरम पाणी घालायचा, मग वेळ लागणार नाही. आणि गरम पाण्याने चव पण छान येते असं म्हणतात. चव येता, तवंग येता. आता मीठ घालून झाला, सगळा घालून झाला, आपलं चिकनचा रस्सो तयार आहे. आता आपलं लाईव्ह पण एकटे होत इलो संपत आलेला आहे. आता जरा कपडा मारावा लागेल कारण सगळीकडे. आता मी काय करते, झाकण ठेवते आणि गॅस केलाय बंद. वरतून कोथिंबीर शिवरूची असली ती शिवरून घ्यावा. मी सरच कस्तुरी मेथी घालते. कस्तुरी मेथी, कस्तुरी नाही, कस्तुरी, सुकलेली मेथी. आपण गॅस बंद केलो, त्याच्यावर झाकण ठेवलं. आपल्या बघा चिकनचा मस्त रस्सा बघा. मालवणी आंबोळी. आता रसो कशात घेऊ गो? पहिल्या याच्यावर कपडा मारा. बाहेर आहे, बाहेर विंडोच्या. थोडंसं ऑन एअर असलं की थोडं असं होतं. साफसफाई तिथल्या तिथे करावी लागते. आता आपली डिश घेतलेली आहे. बघितलं तो बिचारो कांदो रवलो बाजू. लिंबाचे अक्कीच फोड घेतलंय. चला चला चला, पाणी सुटला तर पटापट पटापट येवा. ये बाबा, तू काय येऊचा तू ये. आधी तो पाय म्हणता माकाच घे. मगाच पासून माझ्या चमच्यात येता, पण तो सांडाचो नाही काय गो. याच्यात ती बशी पाहिजे. हा आय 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 गरम आहे हळूहळू. हा हे असं होतं, कट नाही करता येत ना कुठली गोष्ट. ही लाईव्ह रेसिपी असल्यामुळे काही कट करता येत नाही. हाय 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 हाय. माझ्या तर आज तोंडात पाणी सुटला. आता चिकन बघून की लिंबू बघून ता सांगा तुम्ही. मस्त. आता आपली आंबोळी. आता आम्ही हे अगोदर केलं, ते थंड झालेत थोडे, पण गरमागरम अशी आंबोळी पण घेवा. आधी दोनच बस, लागली तर मागून घ्यावा. आता अशा प्रकारे आपला लाईव्ह संपूया आपण. कोणाला जर उखाणे म्हणून कमेंट मध्ये करू शकता. आणि आमची ही मालवणी आंबोळी आणि मालवणी चिकनचा रस्सा आवडलं तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आणि हार्ट्स पण द्यावा. पहिले सुरुवाती कोणी दोघा ठिकाणी हार्ट्स दिलेली. अशा प्रकारे आपलं हे आंबोळी मस्त सॉफ्ट अशी झालेली आहे. योग्य परफेक्ट प्रमाण, याचे कुठेही तुकडे पडत नाहीये. आणि ही दिवसभर अशी सॉफ्ट रवतली. आणि त्याच्याबरोबर आपलं ह्यो मालवणी असं नाही, चिकनचं रस्सा जो आपण घरगुती जो चिकन करतो त्याचं मस्त असं तवंग सुटलेलो आणि गरमागरम. कारण थंडीच्या दिवसात जेवढा चिकन खाल ना तेवढा बरा असता, कारण चिकन पण उष्ण असतं ना, म्हणून ते. चला, अशा प्रकारे जर तुमका ही रेसिपी आवडली असेल तर काय करा वहिनी?
डबल टॅप करा स्क्रीनवर आणि लाईक करा. आणि आता आपण आणि जर कुणाचे काही काय उखाणे असतील ना तर खाली कमेंट करून सांगा. वहिनीन जो आज उखाणं पाठ करून ठेवलेला तो पुढच्या रेसिपीमध्ये तुमका कधी कधी असं होता ना बोलता बोलता विसरलं जाता. तर आपण लाईव्ह आता एंड करूया. खात राहा, मस्त राहा आणि टाटा गुड बाय. हा आणि आणखीन काय असं तर लाईव्ह सेव्ह होतलो थंय तुम्ही जाऊन बघू शकता.